मुलांनो, आज आपण शिकूया वर्ग 8वीचं पहिलं प्रकरण, परिमेय व अपरिमेय संख्या। परिमेय व अपरिमेय संख्या शिकण्याच्या पूर्वी आपण काही संख्यांचा अभ्यास करूया। काही संख्यांच्या अभ्यासामध्ये जसं पहिले नैसर्गिक संख्या, आता नैसर्गिक संख्या कोणाला म्हणायचं हे पहिलं प्रकरण आहे 8वीचं, परिमेय व अपरिमेय संख्या। त्याच्यामध्ये नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, ज्या संख्यांचा वापर नैसर्गिक वस्तू मोजण्याकरिता करतात त्यांना आपण काय म्हणतो, नैसर्गिक संख्या। जसं की दोन टेबल, तीन खुर्च्या, तीन व्यक्ती येऊन राहिले, दोन व्यक्ती जाऊन राहिले, तर काय या ज्या 1, 2, 3, 4 अशा ज्या संख्या आपण कशासाठी वापरतो, आपण नैसर्गिक वस्तू मोजण्याकरिता वापरतो, म्हणून या संख्यांना काय म्हणायचं, नैसर्गिक संख्या। आपण कधी असं म्हणत नाही ऋण 2 माणसं गेली, ऋण 3 व्यक्ती आलीत, किंवा त्याला ऋण 2 टेबल नेऊन द्या, किंवा 1/2 टेबल आणा, 2/3 माणसं गेली, तर या अपूर्णांक संख्या, या संख्यांचा आपण वापर करतो का, 2/3, 1/2 किंवा ऋण संख्यांचा वापर आपण नैसर्गिक संख्या, नैसर्गिक वस्तू मोजण्याकरिता करत नाही, म्हणून अशा संख्या नैसर्गिक संख्या नाही राहत। नैसर्गिक संख्या कोणाला म्हणायचं मुलांनो, ज्या संख्यांचा वापर नैसर्गिक वस्तू मोजण्याकरिता करतात त्या संख्यांना नैसर्गिक संख्या असे म्हणतात, यालाच मोज संख्या असेही म्हणतात, म्हणजे मोजणाऱ्या संख्या, मोजण्याकरिता उपयोगात येणाऱ्या संख्या। आणि जर याला लिहायचं राहिलं तर काय येईल, 1, 2, 1, 2, 3, 4, 5 अशा समोर येणाऱ्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 समोर येणाऱ्या सर्व संख्या, असंख्य संख्या हा नैसर्गिक संख्या। याच्यानंतर आपण दुसरं पाहू पूर्ण संख्या, याला इंग्रजीत होल नंबर म्हणतात। पूर्ण संख्या ज्या नैसर्गिक संख्या आहे त्याच्यामध्ये 0 मिळून दिला तर आपल्याला मिळते पूर्ण संख्या। नैसर्गिक संख्या आणि 0, नैसर्गिक संख्या आणि 0 मिळून जो संच तयार होतो, किंवा 0 आणि नैसर्गिक संख्या मध्ये येणारा जो, येणाऱ्या संख्या ज्या आहेत त्या सर्व पूर्ण संख्या असतात, म्हणजे 0, 1, 2, 3 ह्याही अपूर्ण, याही संख्या अपूर्णांक नाही राहत नाही, किंवा ऋण संख्या राहत नाहीत, या सर्व काय झाल्या पूर्ण संख्या। आता आपण बघू पूर्णांक संख्या। पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्यामध्ये सर्व, या सर्व संख्या येतात, 0, 1, 2, 3, 4 सर्व, आणि निगेटिव्ह संख्या पण येतात, ऋण सर्व, ऋण ऋण पूर्णांक संख्या। पूर्णांक संख्या 0, 1, 2, 3, 4 शून्य, ऋण 1, ऋण 2, ऋण 3, ऋण 4 या सर्व संख्या पूर्णांक संख्या, याच्यामध्ये फ्रॅक्शन राहत, फ्रॅक्शन नाही, अपूर्णांक नाही, काय आहे या पूर्णांक संख्या। तर आपण काय बघितलंय, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्या। नैसर्गिक संख्या म्हणजे मोज संख्या, पूर्ण संख्या म्हणजे 0 ऍड केल्यानंतर कशामध्ये 0 मिळवल्यानंतर नैसर्गिक संख्यामध्ये पूर्ण संख्या मिळते आपल्याला। आणि पूर्ण संख्या आणि ऋण नैसर्गिक संख्या मिळून आपल्याला मिळते पूर्णांक संख्या। याच्यानंतर आपण बघू परिमेय संख्या। आता परिमेय संख्या कशाला म्हणायचं, परिमेय संख्या जर पी व क्यू, कोणतीही संख्या आहे पी आणि क्यू, पूर्णांक संख्या असतील, कशा पूर्णांक संख्या असतील, तर पी भागीला क्यू, तर काय परिमेय संख्या असते, परिमेय संख्या असते। पण याच्यामध्ये एक अट असते, क्यू हा 0 नसला पाहिजे,
जर पी आणि क्यू कोणतीही पूर्णांक संख्या असेल आणि क्यू शून्य नसेल तर पी छेद क्यू ही परिमेय संख्या असते. आता परिमेय संख्यापर्यंत आपण शिकलो. परिमेय संख्या काय पी काय पाहिजे पूर्णांक संख्या. क्यू पण काय असते पूर्णांक संख्या असते. फक्त एकच अपवाद आहे की शून्य हा काय आहे पूर्णांक संख्या आहे. पण पूर्णांक संख्या मध्ये क्यू शून्य नसला पाहिजे. छेद क्यू छेद मध्ये छेदामध्ये शून्य नसेल तर ती संख्या काय असते परिमेय संख्या असते. आता परिमेय संख्याविषयी बोलायचं झालं तर पूर्ण नैसर्गिक संख्या परिमेय संख्या असतात. पूर्ण संख्या परिमेय संख्या असतात. पूर्णांक संख्या परिमेय संख्या असतात. आणि अपूर्णांक ज्या संख्या असते त्या पण परिमेय संख्या असतात. कारण तुम्ही म्हणाल की इथं छेदामध्ये काहीतरी पाहिजे तर आपल्याला माहिती आहे प्रत्येक संख्येला छेद एक असतो. प्रत्येक संख्येला छेद असतो एक. फाईव्ह परिमेय संख्या कशी तुम्ही म्हटलं पी छेद क्यू या स्वरूपात पाहिजे तर याला एक लिहिता येते ना छेदामध्ये. फाईव्ह इक्वल टू फाईव्ह अपॉन वन म्हणजे पाच बरोबर पाच छेद एक आपल्याला लिहिता येते. तर पाच पूर्णांक संख्या सुद्धा परिमेय संख्या असतात. पूर्ण संख्या पण परिमेय संख्या असते आणि नैसर्गिक संख्या पण परिमेय संख्या असते. आता आपण याच्यानंतर बघूया यांना संख्या रेषेवर कसं दर्शवायचं. संख्या रेषा म्हणजे काय. संख्या रेषा म्हणजे काय. शून्य एक दोन तीन चार इकडे आहे समजा. ऋण एक ऋण दोन ऋण तीन ज्या रेषेवर संख्या दर्शविलेल्या असतात त्याला संख्या रेषा म्हणतात. आता तुम्हाला म्हटलं की संख्या रेषेवर परिमेय संख्या कसे दर्शवायची कशा दर्शवायच्या. जसं इथं पाच छेद दोन आहे. पाच छेद दोन आहे. छेदाला बघायचं छेद किती आहे दोन. तेवढे भाग करायचे प्रत्येक. हा शून्य ते एक एक एकच झाला. एक ते दोन दुसरा एकच झाला. या शून्य ते एक मध्ये दोन भाग करायचे. शून्य ते एक हा हा एक आणि हा दुसरा. इथे तीन हा चार हा पाच हा सात सात आठ. जेवढी छेदामध्ये जी संख्या असते ना तेवढे एका एककाचे तेवढे पार्ट करायचे तेवढे भाग करायचे. आपल्याला पाच छेद दोन म्हटलायचे तर मोजायचं इथून शून्यापासून. शून्यापासून काउंट करायचं पाच कुठे. वन टू हे हा एक भाग झाला. वन हा दुसरा भाग झाला. टू हा तिसरा भाग झाला. थ्री हा चौथा भाग झाला. आणि हा झाला पाचवा भाग. आणि याला म्हणायचं पाच छेद दोन. आणि तर आता तुम्हाला अजून काही म्हटलं अशी आहे ऋण सात छेद पाच असं म्हटलं किंवा सहा छेद पाच असं या संख्या आपल्याला संख्या रेषेवर दर्शवायच्या. काय करायचं शून्य एक दोन ऋण एक आणि ऋण दोन ही संख्या रेषा आहे. संख्येच्या जसं जसं उजवीकडे जाऊ शून्यापासून तशी संख्या मोठी होत जाते. शून्यापासून जसं जसं डावीकडे येतो आपण तशी संख्या लहान लहान होत जाते. शून्यापेक्षा लहान ऋण एक आहे. ऋण एक पेक्षा लहान ऋण दोन आणि ऋण दोन पेक्षा लहान ऋण तीन. आपण जसं जसं डावीकडे येऊ तसतशी संख्या शून्याच्या डावीकडे येऊ तशी संख्या लहान होत जाते. जसं आपण संख्या रेषेवर शून्याच्या उजवीकडे जाऊ तशी तशी संख्या मोठी होत जाते. तर शून्यापेक्षाही लहान काय असते ऋण एक. ऋण एक पेक्षाही लहान ऋण दोन. ऋण दोन पेक्षाही लहान ऋण तीन. जसं ऋण ऋण जसं जशी डावीकडे चालते संख्या तशी तशी संख्या लहान होत चालते. आपण काय शिकून राहिलो आता परिमेय संख्या दर्शवायच्या. आता इथे पाच छेद दोन आपण इथे दर्शवतो. आता आपल्याला
ऋण सात छेद पांच दर्शवाय छे। आता इथे पाहायचं काय पाहायचं, छेदामध्ये कोणती संख्या, छेदामध्ये कोणती संख्या आहे, छेदामध्ये पाच आहे। तर पाच एका एककचे पाच भाग करायचे, इथपर्यंत हा भाग पाचवा असला पाहिजे। म्हणजे हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे एक एक एकक मध्ये पाच भाग करायचे आपल्याला। इथपर्यंत झाले पाच भाग, हा सहावा भाग आणि हा सातवा भाग ऋण आहे म्हणून ऋणकडे जायचा आहे। तर हा जो आपल्याला मिळेल हा काय आहे, ऋण छेद पाच। जर तसंच इकडे पण किती, एक पर्यंत किती पाच भाग, दोन पर्यंत किती दहा भाग, जो छेदामध्ये आकडा असतो तेवढे भाग एका एककाचे करायचे। आता हा एक एकक झाला, हा एक ते दोन, हा दुसरा एक, त्याच्यामध्ये पाच भाग करायचे, एक दोन एक भाग, दोन भाग, तीन भाग, चार भाग आणि हा पाच भाग, सहा भाग, सात भाग, आठ भाग, नऊ भाग आणि दहा भाग, म्हणजे हा पाचवा भाग, हा दहावा भाग। आपल्याला काय पाहिजे, सहा छेद पाच, पाच नंतर एक भाग आहे ना। इथे काय केलं आपण, पाच नंतर दोन भाग आहे ना, ह्या पाच झाला सहा सात, पाच नंतर दोन भाग, इथं पाच नंतर किती एक भाग, पाच नंतर एक भाग हा आहे आणि याला आपण दर्शवतो सहा छेद पाच। अशा प्रकारे परिमेय संख्या संख्येला संख्या रेषेवर दर्शवतात। या भागावर आपला प्रश्न क्रमांक एक आहे, तो तुम्ही घरी सोडवण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे।